ये म्हणजे ATM दिलंय कारण घराकडे सुद्धा आधी पैसे देऊ काढून नाही कायच, तर घराकडे पैसे पहिल्यांदा देऊचे आहेत. आईने सांगलं येताना गेटावर जात आहे तर पैसे घेऊन ये 2,500 रुपये. ATMतलं एकदम खास विषय काय माहिती आहे, पावसात AC चालू असता आणि गरमीत AC बंद असता. तर तुमका पट्टा तर कमेंट करून नक्की सांगा. काम इतक्या चालू आहे ना, आईने जर पे धाडून दे गणपती खाऊ मग टाइम नाही आणि मी आता कंटिन्यू लिहित असे सकाळ उठल्यापासून काम चालू आहे आणि लवकरात लवकर ह्या लिहून झाला का शूटिंग करूक चालू करतलंय. आणि जयगो गेलो काम आहे, जयगो तुला जेवच्यासाठी आणि त्याच्याकडे अर्धो तो पाऊण तास असतो, पाऊण तासच आमका पूर्ण शूटिंग करूचा. तुझा आधार कार्ड झाला आणि मोबाईल तिघांची 3 होत ना आणि ह्याच्यावर काय ना माझं आबा कार्डाचं नाव आहे आबा कार्ड वेगळा नाही आयुष्यमान कार्ड सुद्धा आयुष्यमान कार्ड डबल कोणी मारून नाही होतो. आता बघ आता त्याने खूप वाढलाय बंदूक काढल्यार मग बंदूक मारू तात्या तो गाल उडेल तुझं पण कसा गळे घेत असत पण कसा खूप मारू. हातोडी काय केल्या, हातोडी घालू होती कपाळा. आता चाकू काढतो नाव राखले आमचा तसाच राख आणि तसं दणदणीत एकदम प्रसिद्ध जाऊन अजून पुढे पुढे खूप मोठं जाऊन आता त्याच्यामधलं गड्या कसं काय काय केल्या मी कोकण येतो तर त्या बाबा चांगल्या हिला हिला सोडल्या राजनाथ घ्यायच्या पाठी वासुरे आपले सत्या वाज घ्या. हा माथोर पडलो वा हात मुग होईल चल काय बघता हो. म्हणजे संध्याकाळी छबी मूवीचो एक व्हिडिओ बाबान आणि मी बनवून टाकलो आणि लगेच म्हाका येलो फोन की मुंबई येऊ शकते का प्रीमियमसाठी. तर मी एकदम जाम खुश झाले, लगेच मित्राक फोन लायलोय आणि त्याला सांगले जाऊया म्हणा. तर पूर्ण तयारी आता झालेली आहे, 9:40ची ट्रेन आहे आणि आम्ही आता चाललो मुंबई. आपल्याकडे आता बॅग बिग सगळा रेडी आम्ही केला. आता जातं साईक घेऊ, तर आज जातलंय. त्याच्यानंतर उद्या चालू आम्हा उद्या 7 वाजता कार्यक्रम आता दिसत त्यांचो प्रीमियमचो. मस्तपैकी मूवी वगैरे बघतले, तुमका पण नक्की सांगतले पिक्चर कसो हा, जावया का नकोता सगळं सांगतले. आता जय येऊचो हा म्हाका आणि साईक सोडूच्यासाठी मलगाव रेल्वे स्टेशनवरती सोडूक येता. अरे बाहेर शिवरा गळतो पांडुरंग येताना येलो तर मी भित्तलो. चावी चावी गाडीची चावी खय चावी माझ्याकडे खयच्या गाडीची ती हिची होई रेनकोट वाटतं ह्याची आहे का नको गाडी म्हणजे ती वराची होती रेनकोट खया फोन करू हा तुळशीकडे हात जोड हात जोड कडे धरून जावता जड नाही काय वजा जड नाही जड नाही पण मला सवय नाही ना, सवयचा विषय करू होई रे बाबा. ह्या मोठा ह्या असत तुका नाही अजून माहिती लांब जात नाही ह्या यो देव शाणो देव येतोय. 4 दिवस राहा नि मग परवा येऊन इकडे 4 दिवस रोज झालो आता दिसता एकटं जाणार ना ये जाऊन बराचा पटो तुमची लगीन करून बघ मला किती पोरग्या हारूकच व्हाया मरे कसून होईल बेगीन सांगतो चला उद्या घेऊन येते. त्याच्यानंतर आम्ही गेलो परत वाड्यात साईक पिकअप करूसाठी. साई बसलो आपटकडे जागा रे काय कर काय कर
पिक्चर दाखव पण आपलं काम करून देतो आम्ही मजा करून देतो मस्त एकदम फुल पावर पुढे काय पुढे नको S6 काय S6 डेबो चला तू वर्षी तडे मागा काय ट्रेनिंग मिनिटला काय माहित नाही मला शिकावा बेगीन मला कधी नाही एकटा धावता असलं तर शिकावा मेट्रो अंधेर एक जाऊचं आमका हा चला हरकत नाही ढिंगरोटी आली मरे याची हा चला काजू काजू गाडी सकट वाटतं काजू काजू त्याचं नाव आहे राजू पण त्याने मारला काजू मंडळी 10:15 वाजले पण अजून काय गाडी येणार नाही आमची मंडळी ट्रेन मध्ये आम्ही इलो आणि साईवर झोपलो आणि मी पण झोपलोय मास्क जरा बांधलाय कारण इथं एकदम जबरदस्त घाण येता साडीकत मुतारिया मंडळी पनवेलला आम्ही पोहोचलो वाजले 6:30 आपले स्वागत आहे नंतर कडे म्हणजे मी आता म्हणजे आम्ही आता गेलो साईच्या आत्याकडे आणि सर एक रूम होतो यांच्याकडे जो पडीक होतो ते सर कोण ठेवणार नाही तर त्या रूममध्ये आम्ही आता रवा गेलो एका दिवसाचा सुद्धा विषय नाही काही तासांचा विषय काही तासानंतर आम्ही जातलो अंधेरी म्हणजे सकाळचे वाजले 11:15 आणि आमचं आता नाश्ता होता जरा लेटच होता कारण आम्ही जरा दोघात झोपलेलो कारण काल ट्रेनमध्ये सगळी गडबड त्याच्यामुळे झोपा गाव नव्हता आता मस्तपैकी नाहून फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करतो आम्ही साईच्या आता मस्तपैकी नाश्ता केला नको नको इथे व्हिडिओत घेऊ नको म्हणता पण व्हॉइस आपलं घेतलं आमचे डबे येतात सगळे वरता घेऊ नको ना डबे आहे ना त्या घे वरचा घेऊन अर्धच घेऊ नको त्या कोण घेऊ असं ते डबे आहे ना त्या काय तर मंडळी आमची आता तयारी झालेली आहे आता आम्ही चाललो सिद्धिविनायक दर्शनसाठी आता आमका मस्तपैकी वडे आणि भाजी दिल्या बटाट्याची भाजी बटाट्याची श्रीखंड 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 चल आता बाय बाय थँक्यू सायके अजून खडे खडे फिरायचं खूप लांब लांब जाऊचा आता तर चालू झाला काय घाम काढले घाम मारले आता ट्रॅफिक संपता काय बघा खाना खाने जाएगा तो देख लेगा रस्तो दिसत खाना खाने का टाइम तो हो गया ना तो बोला अभी यहाँ नहीं रहा हूँ मस्त सिद्धिविनायक दर्शनासाठी आम्ही लोक साई आणि मी गर्दी तर कमी आहे दर टायमा गर्दी जास्त असं साई म्हणता पण आता गर्दी कमी आहे जरा आपण दुपारचे येलो त्याच्यामुळे जरा जास्तच कमी आहे एरवी भरलेला असतं सगळं चालू जायचं आणि काय हा गाड्या आणि आपलं माणूस गावलो आहे सर हाय करा हो हाय करा मोदक घेतो मोदक प्रसादी घेतो हे घेऊया सिद्धिविनायक तुम्ही जर येल्यात ना तर काकांचं आपल्या हैसरच दुकान आहे बघा दुकानाचं नाव पूजा फ्लावर्स आणि सगळी मिठाई वगैरे भेटतं आपलं मालवणी माणूस आहे वापोलीचे आहेत आपले आंबोलीचे आहेत वापोलीचे आहेत तर तुम्ही हैसर तुमका होई ते ह्या घेऊ शकता बाकी तुमका हडत जर सगळेजण आहात ना ते हाताक धरून ओढतं त्या माका बरोबर वाटत नाही म्हणून मी हैसर येईल मी तिथे माझी मंडळी आम्ही सर आता पोचलो सिनेपॉलिसला अंधेरीमध्ये पण ॲक्च्युली आमका खैसर जावं आहे माहीत नाही पण एक मित्र आपलो बेतबादल्या भोळ्या होता तो झीर होतो त्याच्यामध्ये आपलं त्याचं नाव काय होतं आता नरेश
तर तो एक फ्रेंडशिप झालेली आहे. तर आता आम्ही जातो 4थ्या माळ्यावर. त्यांचा जो टाईम होतो 7चा त्या टायमावर आम्ही पोचलो. टायमाच्या अगोदर 5 मिनिटं आपण हजर आहोत, म्हणजे आपण भरपूर जास्त पंक्च्युअल जे टायमाबद्दल. जो माणूस आमका कॉन्टॅक्ट करता तोच हैसर नाही, त्याकाच लेट होता 2 तास. तुझी रील बघते रे मी नेहमी. बाबा तुझे तर काय बाबा म्हणजे खरा ते बाबा एकदम रॉक सर. तुम्ही तर रोल केले दाखवले केव्हापासून असं आता ते खाली रात्री लेट आहे. नाही दाखवलंय कसं काय हडलं म्हणजे ट्रेन बंद असं. म्हणजे छबी मूवीच्या प्रमोशनसाठी आम्ही इलो, मी आणि साई बाटकडे आणि सर सगळेजण फोटो वगैरे काढतो. जबरदस्त भारी वाटता. प्रीमियरसाठी इलो आणि थोड्या वेळातच आता पिक्चर स्टार्ट होतो आणि सगळे पूर्ण टीम आहे. त्यांचे व्हिडिओ वगैरे बघा काढायचे प्रमोशनसाठी व्हिडिओ बनवता. पूर्ण टीम जमलेली आहे, बघू शकताय. म्हणजे जबरदस्त हे सर गर्दी आहे आणि प्रीमियर शो चालू आहे. बघू शकताय का सगळेजण आपापले फोटो वगैरे काढतात. सगळे कॅमेरामॅन वगैरे आपला सुद्धा पहिल्यांदाच खूप भेटला आहे. सगळ्या जबरदस्त मजा येईल. पॉडकास्ट आहेत, मकरंद सर, संजय कुलकर्णी सर आहेत, अनघा आहे, रीना पंडित मॅम. कोकणात पूर्वीसारखी माणसं राहिली नाही रे. पोटा पाण्यासाठी शहरात गेली. तू फोटोग्राफर असं एक काम कर, माझा फोटो काढ, म्हणजे तू पण ना मोठं फोटोग्राफर जाते ना. आणि ह्यो जो काय नारळ ठेवलेला हा तो मान्य कर आणि काय चुकलो मागला असा तर माफ कर, अडी अडचणी दूर कर आणि या शुभ कार्य होऊ दे ना महाराजा. नमस्कार सर. नमस्कार. मी कोकणातले कंटेंट क्रिएटर असं आहे. तुम्ही चढवाच्या बापाशीचा रोल करताय पिक्चरामध्ये. एकदम बघून सगळ्यांना भारी वाटता. मी आपला पूर्ण पब्लिक कोकणातला तुमका बघताय सर. म्हणजे एकदम तुमची जी मालवणी एकदम नॅचरल मालवणी तुम्ही बोललात पिक्चरामध्ये, एकदम जबरदस्त वाटला. तर आमच्या पब्लिकसाठी तुम्ही काय सांगणार? सगळ्यांनी सिनेमा पहा. आपलं कोकण दाखवलं त्यामध्ये. मला तरी वाटतं की बरेच कमी सिनेमांमध्ये कोकण एवढ्या चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर केलेला असतो. इथे खूप छान दाखवलेलं आहे. कोकण खूप सुंदर दाखवलं आहे. सगळ्यांनी पहा आणि या सिनेमाची म्हणजे आपल्या पर्यटन वाढीसाठी सुद्धा मदत होईल. इतकं सुंदर कोकण याच्यामध्ये एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि कोकणची गोड माणसं, कोकणच्या माणसांचा गोडपणा, तिथलं वातावरण, तिथलं सौंदर्य हे सगळं यामध्ये कव्हर झालेलं आहे. तर आपण पहा, इतरांना पाहायला सांगा, म्हणजे आपल्या कोकणाचा प्रसार होईल टुरिझमच्या दृष्टीनं, कल्चरल दृष्टीने सुद्धा. बरोबर. तर मंडळी पिक्चर बघू तुमका येऊचाच लागताला. जबरदस्त. तुमच्या पिक्चराचा हिरो हैसर असा आणि आपण थिएटरमध्ये ज्यांच्यासोबत पिक्चर बघतो तर नक्की पिक्चर बघा. छबी पिक्चर बघा. पिक्चर नक्की येऊचा. काहीतरी कोकणाबद्दल काय, कोकणातलं मालवणी काहीतरी बोला. मालवणी आणि पहिल्यांदाच मी कुठच्या तरी हिरो सोबत थिएटरमध्ये बसून पिक्चर बघतोय. जबरदस्त वाटतं, एकदम जबरदस्त फिलिंग वाटतं. आणि स्टोरी लावली मी आधी कारण मला एक प्राऊड फील होत आहे. मी एक व्हिडिओकर आहे, पण माझ्या आता सगळे कोकणाचे सगळेजण व्हिडिओ बघतात मालवणीला, पण कधी हिरोसोबत हिरोईनसोबत पिक्चर बघितला नाही. तर जबरदस्त वाटतं आहे. आमच्या मंडळींना तुम्ही काय सांगणार? फक्त हे सांगणार की सगळ्यांना गर्दी करा थिएटरमध्ये आणि आमच्या मूवी बघा. छबी. थँक्यू. मी एक कोकणातला कंटेंट क्रिएटर आहे आणि मी आता मध्यंतरपर्यंत पिक्चर तुमचा बघितला. जबरदस्त वाटतंय. मी एक कंटेंट क्रिएटर असलं, मला अनेक ठिकाणी बोलवतात, पण प्रीमियर मूवीसाठी कधी बोलवलं नव्हतं. एकदम जबरदस्त वाटतं. आणि तुम्ही हिरो साईडला बसलात आणि मी बाजूला पिक्चर बघतो, एकदम प्राऊड फील होत आहे. जबरदस्त. आपली पब्लिक बघते तुम्हाला. काय सांगणार? सो मच. खूप छान वाटतंय, कमाल वाटतंय. काय मालवणी बोलायला काय जमेल का मालवणीमध्ये?
तर म्हणजे पिक्चर बघू सगळ्यांनी नक्कीच या, कारण आपल्या कोकणातली पूर्ण सीन हा जबरदस्त एकदम मूवी आहे. नमस्कार. एकदम जबरदस्त आमचं कोकण दाखवलं आहे, एक नंबर खतरनाक जबरदस्त मूवी वाटतो. तर आमचं आता कोकण हे सगळं तुमका बघता पूर्ण, आणि आपल्या कोकणातली लोक ह्यो पिक्चर बघू येऊ होई. त्यांना कारण काय, त्यांना काय माहीत नसता, काय माहीत नसतं, कारण मूवीमध्ये ॲक्च्युअली काय आता ट्रेलर बघून प्रत्येकाला कळत नाही, ट्रेलर बघितल्यावर प्रत्येकाला कळत नाही. तर आम्ही काय करतो मालवणीमध्ये ते सगळं दाखवतो त्यांना. तर तुम्ही काय सांगणार आमच्या पूर्ण पब्लिकसाठी? एकच सांगतो की छबी हा सिनेमा चित्रपटगृहात आलाय, सगळ्यांनी जा आणि भरभरून प्रतिसाद द्या, कारण एक कोकणी माणसं वर आली तर बाकी कोकणी माणसं अजून त्यांना सपोर्ट करून आपण वरती घेऊन येऊ शकतो. कालच्या वेळेला पण हेच बोललो, आता पण हेच बोलतो, आपल्या प्रत्येक मालवणी माणसाला आपण वरती काढूया. आपल्या कोकणात जितकी कला आहे तितकी कुठेच नाहीये, सो आपण स्वतः त्याला प्रमोट केलं पाहिजे आणि करूयात आणि टॅलेंट बाहेर पडू देत. जबरदस्त. एक नंबर काम केलेला, त्याच्यापेक्षा आमच्या भावान जबरदस्त. एका तुम्ही ओळखलाच असतील भोळ्या मामा तो जबरदस्त मालवणी खतरनाक. म्हणजे आम्ही एक मालवणी माती आमका बरोबर कळता, एकदम प्युअर ते मालवणी बोलले, नॅचरल मालवणी. आणि चाय पिऊक नाही, चाय खाऊक झाला बरेचसे सांभाळून घ्या. हा बरेचसे नाही ना पिऊक नाही, आम्ही खाऊकच म्हणतो म्हणा होतो, म्हणजे प्रॉपर मालवणी बोलले. मला मकरंद सर ओळखायला तयार नाहीत, मला कोणी ओळखलं नाही. पूर्ण पिक्चर बघितला सर आम्ही, खूप मस्त वाटला पिक्चर, आणि मालवणी पण तुम्ही एकदम छान बोललात, जबरदस्त. तर आता आपला पब्लिक तुम्हाला बघतंय, तुम्ही त्यांना काय सांगणार? पिक्चर बघा, छबी आठवणींमधली छबी. मंडळींनो, रात्रीचे 11:15 वाजलेले आहेत, आमच्या जाऊचं आता घराकडे, आणि खूप उशीर सुद्धा झालेलो हा. साई बी सगळे म्हणजे ही पिक्चरातली म्हातारी आमची म्हातारी आजी पिक्चर मध्ये आजी काहीतरी करूचा होता पण विसरलंय, काय तर लक्षात येणार नाही असा साई म्हणता. आम्ही चलतो आता माळगावला जातो आम्ही. दिवस चलन आमचे पाय LTD ला जातो, थकलेले LTD होय, लाला लजपत राय रोड. मरे काय पण आपका बरा घेणार पडलाही नाही, कारण प्रत्येक जण आमच्या गावलो देव म्हणूनच गावलो येतो बा. डॅडी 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 आता घेऊन नाही कित्या काय फोन कसं करते, गाडीवर उचलू का ना दप्तर काढ्या चल गेलं जैलय मा. अरे वा माझ्या चुंकुल देवळात जाऊ जायली करतो घेऊन नाही.